त्याच्यावर एक छान तळलेली वडी। चमचमीत रोज काहीतरी खावंसारखं वाटतं, भाजी 30 खाऊन कंटाळा येत असेल तर अशा वेळेला काहीतरी एक भन्नाट रेसिपी बनवायचं डोक्यात येतं। म्हणूनच खास ही तुमच्यासाठी खूप साऱ्या भाज्या न घेता खूप सारी कोथिंबीर घेऊन मस्तपैकी चमचमीत धाब्यावर मिळते ना तशा टाईपची, पण ही रेसिपीच काही वेगळी आहे अशी कोथिंबीरच्या वडीची आज आपण रस्सा भाजी करायची। मस्त भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर अप्रतिम लागते। कशी करायची चला बघूया। इथं भरपूर कोथिंबीर घ्यायची आपल्याला, जवळपास 1 जुडी कोथिंबीर। पहिला कोथिंबीरीची छान वडी करून घ्यायची आहे। त्याच्यासाठी कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून मग पुसून पाणी काढून घ्यायचं आणि त्याची बारीक चिरून घ्यायची आपण। जर कवळे कवळे देठ असतील तर ते सुद्धा घाला, खूप टेस्टी लागते। बरेच लोक देठ टाकून देतात, तसं करू नका। कोथिंबीर पहिला आपण प्लेटमध्ये घालून घेऊ। हिरव्या मिरचीची पेस्ट हे चवीप्रमाणे, आलं एक अर्धा चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचाभर लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं आहे। अगदी थोडं पाणी फापडून घ्यायचं, थोडंसं, जास्त नको। आणि हे सगळं एकजीव करा। ह्याच्यात खूप माल मसाला म्हणजे गरम मसाला वगैरे काही घालायचा नाही आहे आपल्याला। आता ह्याच्यामध्ये मावेल इतकं बेसन घालायचं आहे आपल्याला। बेसन खूप घालू नका, नाहीतर काय होतं की कोथिंबीरचा स्वाद येतच नाही, नुसतं बेसन खाल्ल्यासारखं लागतं, भजी खाल्ल्यासारखं। त्यामुळे जितकं त्याला मिळून येण्यासाठी बेसन लागेल तितकंच बेसन आपल्याला घालायचं आहे। बघा असं कोथिंबीर दिसली पाहिजे, बेसन फक्त मिळून येण्यासाठी तेवढंच घालायचं। आणि आता काय करायचं, थोडंसं तेल लावून याचा छान गोळा तयार करूया। अशी ही वडी तयार करायची आणि आता हे छान उकडून घेऊया, आपण स्टीम करून घेऊया। इथं मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, स्टीमर आपला छान गरम झालेला आहे। आणि आता ह्याच्यात काय करायचं, ही ह्याच्यामध्ये ठेवून टाक। आता आपण झाकण लावू आणि एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही वडी जी आहे ती छान शिजून निघेल। आता आपली कोथिंबीर वडी जी आहे ती शिजती आहे, तोपर्यंत आपण त्याला लागणारी जी ग्रेव्ही आहे ती करून घ्यायची आहे। इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि आता ह्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे। 2 ते 3 चमचे तेल घालूया। तेल जरा गरम होऊ दे। तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे। कांदा थोडासा चढता घ्यायचा आपण, एक मोठा कांदा, अगदी फाईन चॉप करून घ्या। थोडासा कांदा परतत आला की मग पुढची प्रोसेस। ट्रान्सपरंट असं झाला की एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर लसणाची पेस्ट, 1 अर्धा चमचा आल्याची पेस्ट आणि हे छान परतून घ्यायचं। छान शिजलं गेलं पाहिजे। आता काय करायचं, इथं बघा ऑलरेडी तेल सुटलेलं आहे आणि आपला कांदा लसूण सगळं व्यवस्थित परतलं गेलंय। गॅस बंद करूया आणि हे तेल जे आहे ते इथंच राहू दे आणि हे बाकीचं सगळं आहे ह्याचं आपण छान गंध अशी पेस्ट करून घेऊया। खळं मी एक कडे करून घेतलंय आणि आता ह्याची जी आहे ती छान आपण पेस्ट करून घेऊ, म्हणजे भाजीची जी ग्रेव्ही आहे ती खूप छान होईल। आता एक 7 मिनिटं झालेली आहेत, आपली वडी झाली आहे का बघूया। आता ही छान शिजलेली आहे। आपण गॅस
बंद करू आणि ह्याच्यातच 1-2 मिनिटं ठेवून देऊ. हे बघा. आता ही वडी आपण खाली प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ही अशीच थोडा वेळ थंड होऊ देऊ. आता इथं तेल गरम झाले, यात थोडंसं जिरं घालू आपण. ही जी ग्रेव्ही आपण वाटली होती ती पण घालू. छान आपण शिजवून घेऊ. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी कांदा लसूण, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालणार आहे. पण तुमच्याकडे जर तो नसेल तर ठेवणीचा जो काही मसाला तुमच्याकडे अवेलेबल आहे तो घाला, नाहीतर तिखट आणि गरम मसाला घाला तोही चालेल. काळा मसाला असेल तर काळा मसाला आणि तिखट असं कॉम्बिनेशन घातलं तरीही चालेल, कारण आपली ग्रेव्ही टेस्टी बनणं महत्त्वाचं आहे आणि तो स्वाद तुम्हाला नेहमीचा असतो. जो ठेवणीचा मसाला तुमच्याकडे असो तो सूट झालेला असतो तर तो वापरला तर उत्तमच आहे. इथं मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरतेय. आता इथं बघा मस्तपैकी आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालूया. ह्याच्यात तिखट असतं त्यामुळे एक्स्ट्राचं तिखट घालायची गरज नाही आहे. आणि हे छान एकत्र करून घेऊ. मस्तपैकी मीठ सुद्धा असतं त्यामुळे मीठ बघून बेताने घालायचं. यात हवं तर थोडंसं पाणी घालूया आपण. म्हणजे याची कन्सिस्टन्सी जी आहे ती छान ग्रेव्हिश व्हायला पाहिजे. खूप जास्त घट्ट पण नको आणि खूप जास्त पातळ पण नको. आणि आता ह्याला छान उकळी येऊ दे. अशी वडी जी आहे ती आपण कट करून घेऊ. इथं बघा किती छान अशी तर्री आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आपण गॅस बंद करू. आता ह्या भाजीमध्ये तुम्हाला हवं तर ह्या कोथिंबीरच्या वड्या डीप फ्राय करून घेतला तरीही चालेल, पण ऑइल जास्त प्रमाणात लागतं म्हणून मी काय करते की तव्यावरती अगदी थोडं तेल घालून शॅलो फ्राय करून घेते. त्याची टेस्ट ही उत्तमच येते. आता इथं तवा मी गरम करायला ठेवला आहे आणि आपण ह्या कोथिंबीरच्या वड्या ज्या आहेत त्या ह्याच्यावरती छान शॅलो फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल घालून नुसता नावाला शॅलो फ्राय करून घेऊ. आता ही जी वडी आहे गॅस बंद करू आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये घालूया. आता ह्याला वरून भरपूर कोथिंबीर घालू. यात मीठ घालायची गरज नाही कारण कांदा लसूण मसाला ऑलरेडी घातलाय आणि आपण वड्यांमध्ये पण मीठ घातलेलं आहे. टेस्ट करून बघा, तुम्हाला मीठ कमी वाटलं तर थोडंसं मीठ घातलं तरीही चालेल. तर ह्याच्यावर एक छान तळलेली वडी. अशी चमचमीत झणझणीत फक्त कोथिंबीर घालून केलेली भाजी जर असेल तर नॉनव्हेज सुद्धा आउट ऑफ द वर्ल्ड. आता ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडणार ह्याची मला गॅरंटी. भाकरी, चपाती, भात कशासोबतही खावा, अप्रतिम लागते. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणाला?
मास्टर रेसिपीजला